Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to study the capital and revenue, incomes and expenditures. We know that a business organization has to incur different types of expenditures and it earns different types of incomes. In this lecture, we are going to study the classification of expenditures and classification of incomes. First, we will start with the expenditures. We know that every business, whether it is sole proprietary business, partnership business, company business, or any form of business, every business has to incur certain expenditures. And when we incur any expenditure, then the cash, that is money, goes out from the business. आपल्याला माहिती आहे की बिझनेस कुठल्याही प्रकारचा असेल, सोल प्रोप्रायटरी असेल, पार्टनरशिप असेल किंवा कंपनी असेल, आपल्याला बिझनेस चालवण्यासाठी वेगवेगळे खर्च करावे लागतात. आणि ज्या वेळेला आपण एखादा खर्च करतो त्यावेळेला बिझनेसमधून बिझनेसची कॅश, बिझनेसचे पैसे हे बिझनेसमधून जात असतात. ओके. Now the different expenditures of the business, how these expenditures are classified. बिझनेसमध्ये जे वेगवेगळे खर्च केले जातात ते किती प्रकारामध्ये क्लासिफाय केले जातात, तर द एक्सपेंडिचर्स ऑफ द बिझनेस आर क्लासिफाईड इंटू 3 कॅटेगरीज. फर्स्ट इज कॅपिटल एक्सपेंडिचर, second one is revenue expenditure and third one is deferred revenue expenditure. बिझनेसचे जे खर्च असतात ते खर्च 3 प्रकारचे असतात. पहिला म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर, दुसरा म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आणि तिसरा म्हणजे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. Normally a short note of 5 marks or a short answer question of 10 marks and objectives, MCQ objectives or true or false are asked on this particular point. So first we will start with the कॅपिटल एक्सपेंडिचर. जे खर्च असतात त्या खर्चाचं 3 प्रकारे क्लासिफिकेशन केलं जातं. एक म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर, 2 म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आणि 3 म्हणजे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. त्यातला पहिला जो प्रकार आहे त्याला आपण सुरुवात करूया कॅपिटल एक्सपेंडिचर. फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द कॅपिटल एक्सपेंडिचर. क्वेश्चन इज व्हॉट इज कॅपिटल एक्सपेंडिचर? Capital expenditure means an expenditure incurred for the purchase of fixed assets of the business. Answer is very simple. What is capital expenditure? Capital expenditure म्हणजे काय, तर capital expenditure means an expenditure incurred by the business for purchase of fixed assets of the business. बिझनेसला ज्या काही फिक्स्ड असेट्स लागतात, फॉर एक्झाम्पल मशिनरी, फर्निचर, बिल्डिंग एक्सेट्रा एक्सेट्रा, ह्या फिक्स्ड असेट्स खरेदी करण्यासाठी जो खर्च केला जातो त्याला कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. दिस इज फर्स्ट पार्ट. नाव व्हॉट इज कॅपिटल एक्सपेंडिचर? इन अदर वर्ड्स, कॅपिटल एक्सपेंडिचर also means an expenditure on fixed assets which increases the life or the efficiency or the performance of the fixed assets. कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे आणि काय, तर बिझनेसनं जर एखादा फिक्स्ड असेट्सवरती खर्च केला. ओके, आपण पहिल्यांदा पाहिलं की फिक्स्ड असेट्स खरेदी करण्यासाठी जो खर्च येतो त्याला कॅपिटल एक्सपेंडिचर म्हटलं जातं. त्याचबरोबर जर बिझनेसने एखादा फिक्स्ड असेट्सवरती खर्च केला आणि त्या खर्चामुळे if the expenditure is going to result in increase in the life, efficiency or performance of the fixed asset, then that expenditure is also called as a capital expenditure. जर आपला एखादा बिझनेस आहे, आपण आपल्या बिझनेसमधल्या ज्या काही फिक्स्ड असेट्स आहेत, फॉर एक्झाम्पल बिल्डिंग आहे, फॉर एक्झाम्पल मशिनरी, त्या असेट्सवरती जर आपण काही खर्च केला आणि त्या खर्चामुळे जर आपल्या असेट्सचं लाईफ वाढणार असेल, आपल्या असेट्सचं इफिशियन्सी म्हणजे क्षमता वाढणार असेल, आपल्या असेट्सचा परफॉर्मन्स सुधारणार असेल, तर त्या देखील खर्चाला कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. सो कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये 2 गोष्टी येतात. एक म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर मीन्स अन एक्सपेंडिचर इन्कर्ड फॉर परचेस ऑफ फिक्स्ड असेट. बिझनेसच्या ज्या काही फिक्स्ड असेट्स असतात त्या खरेदी करण्यासाठी जो खर्च केला जातो त्याला कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हणतात. हे एक. आणि दुसरं, कॅपिटल एक्सपेंडिचर also means an expenditure
on the fixed assets which increases the life efficiency or performance of the fixed asset. ज्या खर्चामुळे आपल्या असेट्सचं लाईफ वाढणार असेल किंवा परफॉर्मन्स सुधारणार असेल किंवा इफिशियन्सी वाढणार असेल त्या देखील खर्चाला कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. अँड मोस्ट इम्पॉर्टंटली द अमाऊंट ऑफ सच एक्सपेंडिचर इज व्हेरी हाय. आपण काय म्हणतो की असेट्स खरेदी करण्यासाठी आलेला खर्चाला आपण कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणतो आणि आपल्याला माहिती आहे की द अमाऊंट ऑफ फिक्स्ड असेट्स इज व्हेरी हाय. फिक्स्ड असेटची किंमत, टेक अ व्हेरी सिम्पल एक्झाम्पल, सपोज इफ वी आर पर्चेसिंग एनी मशिनरी देन द अमाऊंट ऑफ मशिनरी कम्स टू इज इन लॅक्स or is in crores, okay, for big businesses. Whenever we purchase any building, okay, or construct any building, then amount of such building is in lakhs or is in crores. ओके, त्यामुळं हे जे काही खर्च असतात ह्या खर्चाची रक्कम ही मोठी असते. बट आणि हे खर्च रेग्युलरली होतात का रेअरली होतात? असेट्स परचेस करणं हा काय रेग्युलरचं काय काम नाही, तर ते कधीतरी हे खर्च केले जातात. सो दीज एक्सपेंडिचर्स आर रेअरली इन्कर्ड. दिस इज फर्स्ट. सेकंड, द अमाऊंट ऑफ सच एक्सपेंडिचर इज व्हेरी हाय. ह्या खर्चाची रक्कम खूप मोठी असते. अँड थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट इज द बेनिफिट फ्रॉम सच एक्सपेंडिचर इज फॉर अ लॉंग टाईम. एकदा का आपण हा खर्च केला की त्यापासून मिळणारा जो फायदा आहे तो फायदा जास्त वर्षांसाठी असतो. एकदा असेट्स परचेस केली, मशिनरी परचेस केली की ती मशिनरी 5, 10, 15, 20 वर्ष वापरली जाते. एकदा आपण बिल्डिंग परचेस केली ती पुढचे 50, 60, 70 वर्ष आपल्याला वापरता येते. त्यामुळं कॅपिटल एक्सपेंडिचरपासून जो मिळणारा फायदा आहे तो जास्त कालावधीसाठी असतो. दिस इज कॅपिटल एक्सपेंडिचर. दिस इज फर्स्ट classification of expenditure. First part, capital expenditure. Then the second type of expenditure is revenue expenditure. Revenue means regular expenditure or recurring expenditure. Okay, what is revenue expenditure? Revenue expenditure means the expenditures which are incurred for doing the day-to-day activities of the business. बिझनेसच्या ज्या काही रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत, रुटीन ॲक्टिव्हिटीज आहेत, नॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत, रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यासाठी जो काय खर्च केला जातो बिझनेस रन करण्यासाठी त्या खर्चाला रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. अँड दीज एक्सपेंडिचर्स आर रिकरिंग इन नेचर. रिकरिंग म्हणजे पुन्हा पुन्हा ठराविक दिवसांनी ते खर्च पुन्हा पुन्हा आपल्याला करावे लागतात. टेक अ सिम्पल एक्झाम्पल ऑफ रेंट पेड. आपण दर महिन्याला एव्हरी मंथ वी हॅव टू पे रेंट टू द लँडलॉर्ड. जो कोण लँडलॉर्ड असेल, जो ओनर असेल, त्याला दर महिन्याला रेंट हे पेड करावं लागतं. दर महिन्याला, वर्षभरामध्ये महिने 12 असतात, 12 महिन्यामध्ये 12 वेळेला आपल्याला पुन्हा पुन्हा रेंट हे पेड करावं लागतं. टेक अनदर एक्झाम्पल, सॅलरीज, वेजेस. We know that we have to pay salary to our employees on a monthly basis. Okay, every month we have to pay salary to our employees. Every month we have to pay wages to our workers. Every month we have to pay telephone bill to the telephone company. Every month we have to pay electricity bill to the electricity company. Such expenses, whether it is salary, whether it is wages, whether it is electricity or whether it is rent, these expenditures are incurred repeatedly. हे खर्च जे आहेत ते पुन्हा पुन्हा होतात. दर महिन्याला पुन्हा पुन्हा आपल्याला ते पेड करावे लागतात. अशा खर्चाला, रेग्युलर खर्चाला रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. सो फर्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट or feature of revenue expenditure is these expenditures are repeatedly incurred. ते पुन्हा पुन्हा खर्च करावे लागतात, म्हणून त्या खर्चाला रिकरिंग एक्सपेन्सेस, रिकरिंग म्हणजे पुन्हा पुन्हा खर्च होतात, म्हणून त्याला रिकरिंग एक्सपेन्सेस असं म्हटलं जातं. दिस इज फर्स्ट. सेकंड इम्पॉर्टंट फीचर इज द अमाऊंट ऑफ सच एक्सपेन्सेस इज कंपॅरेटिव्हली लो. ह्या खर्चाची जी रक्कम असते ती कंपॅरेटिव्हली कमी असते. आपण मगाशी जे असेट्स परचेस करण्याची अमाऊंट पाहिली, असेट्सची रक्कम 10 लाख, 20 लाख, 50 लाख एवढी मोठी, 1 कोटी एवढी मोठी असते. पण त्या कंपॅरिझननं रेव्हेन्यू एक्सपेन्सेस, इलेक्ट्रिसिटी बिल पेड, त्याची रक्कम कंपॅरेटिव्हली कमी असेल. टेलिफोन बिल पेड, वेजेस पेड, कंपॅरेटिव्हली द अमाऊंट इज लो ॲज कम्पेअर टू कॅपिटल एक्सपेंडिचर. खर्चाची रक्कम ही कंपॅरेटिव्हली कमी असते. दिस इज second important feature. And third important feature is the benefit, okay, from such expenditure is for less time, generally less than 1 year.
ह्या खर्चापासून जो मिळणारा फायदा आहे तो कमी कालावधीसाठी असतो. टेक सिंपल एक्झाम्पल, सपोज इफ वी पे इलेक्ट्रिसिटी बिल ऑफ ₹800 टू इलेक्ट्रिसिटी कंपनी. समजा आपण 800 रुपये लाईट बिल पेड केलं. फॉर एक्झाम्पल 800 अमाऊंट इज लो, आय नो दॅट. सपोज वी पे ₹800 इलेक्ट्रिसिटी बिल टू इलेक्ट्रिसिटी कंपनी. मग हा जो काय आपण 800 रुपये खर्च केला ह्याचा आपल्याला फायदा काय? 800 रुपये बिल पेड केल्याचा फायदा हा की आपल्याला 1 महिना इलेक्ट्रिसिटी वापरायला मिळाली. वी हॅव युज्ड द बेनिफिट इज दॅट वी हॅव युज्ड इलेक्ट्रिसिटी फॉर 1 मंथ. आपल्याला 1 महिना लाईट वापरायला मिळाली, हा त्याचा बेनिफिट आहे. सो बेनिफिट इज ओनली फॉर 1 मंथ. टेक अनदर एक्झाम्पल, सपोज इफ वी पे वेजेस टू आवर वर्कर्स. वेजेस पेड केले, हा जो खर्च आहे त्याचा बेनिफिट काय? बेनिफिट इज दे हॅव वर्कड इन अवर फॅक्टरी फॉर 1 मंथ. त्यांना जो काय आपण महिन्याचे वेजेस पेड करू त्याचा कंपनीला फायदा काय? त्यांनी आपल्याकडे 1 महिना काम केलं. So normally the benefit from such expenditures, the benefit from such revenue expenditures is for a short period, generally for less than 1 year. ह्या खर्चापासून मिळणारा कंपनीला फायदा जो आहे, बिझनेसला होणारा फायदा जो आहे तो कमी कालावधीसाठी असतो, जनरली 1 वर्षापेक्षा कमी. दिस इज revenue expenditure. Then the third type, last type of expenditure is deferred revenue expenditure. In the name itself, the word revenue is written, okay, in the middle. So it is one type of a revenue expenditure. हा एक प्रकारे revenues खर्च आहे. But the only difference is that the benefit which the business gets from this expenditure cannot be estimated exactly. For how much time we will get the benefit, it cannot be estimated easily. फक्त एकच महत्त्वाची गोष्ट ह्या खर्चामध्ये असते, आफ्टर इन्करिंग द एक्सपेंडिचर, खर्च केल्यानंतर इट इज नॉट पॉसिबल फॉर द बिझनेसमन टू इस्टिमेट फॉर हाऊ मच टाईम वी विल गेट द बेनिफिट ऑफ सच एक्सपेंडिचर. हा जो काय खर्च केलेला आहे त्या खर्चाचा फायदा आपल्याला किती, आपल्या बिझनेसला किती दिवस फायदा मिळेल, किती वर्ष फायदा होईल हे आपल्याला एक्झॅक्टली सांगता येत नाही. इट इज कॉल्ड एज अ डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. दीज एक्सपेंडिचर्स द अमाऊंट इज हाय, ह्या खर्चाची रक्कमसुद्धा मोठी असते. द एक्सपेंडिचर्स आर रेअरली इन्कर्ड, हे काय रेग्युलर खर्च नसतात, कधीतरीच होणारे खर्च आहेत, क्वचितच होणारे खर्च आहेत. दिस इज सेकंड. बट द थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट इज द बेनिफिट फ्रॉम सच एक्सपेंडिचर्स कॅनॉट बी इस्टिमेटेड एक्झॅक्टली. किती वेळ, किती टाईम, किती वर्ष, किती महिने आपल्याला फायदा होईल ह्या खर्चाचा तो आपण एक्झॅक्टली इस्टिमेट करू शकत नाही. Take a very simple example. For example, expenses incurred for launching a particular product. Okay, suppose a company makes a heavy advertisement for launching a product. Okay, company makes heavy expenditure for publicity purpose of the particular newly introduced product. Then the amount of such expenditure for introducing a product, for launching a product, the amount is high. एखादं प्रॉडक्ट लॉन्च करण्यासाठी कंपनी जेव्हा मोठं कॅम्पेन घेते त्यासाठी खर्चाची रक्कम मोठी असते, मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, अमाऊंट इज हाय. सेकंडली, हे जे काही लॉन्चिंग केलं जातं हे काय रेग्युलर दर महिन्याला केलं जातं असं नाही. आफ्टर सम इयर्स अ कंपनी इंट्रोड्युसेस अ न्यू प्रॉडक्ट. काही वर्षांनी कंपनी नवीन प्रॉडक्ट हे लॉन्च करत असते, त्यामुळे हे खर्च कधीतरी होतात, रेअरली होतात, क्वचित होतात, हे काय रेग्युलर खर्च होत नाहीत, रेअरली होतात. बट थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट इज द बेनिफिट which the business is going to get from this expenditure cannot be estimated exactly. ओके, हा जो काय लॉन्चिंगसाठी खर्च केलेला आहे, प्रॉडक्ट लॉन्चिंगसाठी, प्रॉडक्टच्या पब्लिसिटीसाठी हा जो काय खर्च केलेला आहे त्याचा किती दिवस कंपनीला फायदा होईल, इट कॅनॉट बी इस्टिमेटेड एक्झॅक्टली. तो आपण एक्झॅक्टली अंदाज लावू शकत नाही की ह्या खर्चाचा आपल्याला किती दिवस, किती महिने, किती वर्ष फायदा होईल. इट मे हॅपन दॅट द कंपनी ऑर द बिझनेस विल गेट द बेनिफिट फॉर 1 year ओनली, or it may receive the benefit for 5 years or 10 years. We cannot estimate it exactly for how much time we will get the benefit. हा जो काय खर्च केलेला आहे प्रॉडक्टच्या लॉन्चिंगसाठी, प्रॉडक्टच्या पब्लिसिटीसाठी, जे काय कॅम्पेन आपण घेतलं प्रॉडक्ट लॉन्च करण्यासाठी, त्यापासून किती दिवस फायदा होईल, किती महिने, किती वर्ष फायदा होईल, तो आपल्याला एक्झॅक्टली सांगता येत नाही, इस्टिमेट करता येत नाही. अशा खर्चाला डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. सो दिस इज क्लासिफिकेशन ऑफ एक्सपेंडिचर्स. फर्स्ट,
capital expenditure, second is revenue expenditure and third is deferred revenue expenditure. खर्चाचं क्लासिफिकेशन अशा 3 प्रकारे केलं जातं. एक म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर, 2 म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आणि 3 म्हणजे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. नाव the last point, okay, of today's lecture, that is classification of incomes. Income means receipts. Okay, we know that a business gets incomes from various ways. Okay, बिझनेसला वेगवेगळ्या मार्गाने इन्कम्स हे मिळत असतात. अँड वेन द बिझनेस अर्न्स एनी इन्कम देन मनी कम्स इन टू द बिझनेस, कॅश कम्स इन टू द बिझनेस. ज्या वेळेला आपल्याला एखादं इन्कम मिळतं त्यावेळेला बिझनेसमध्ये पैसे येतात. ओके, अँड वी नो दॅट इन्कम्स मीन्स रिसिट्स. इन्कमलाच आपण रिसिट्स देखील म्हणतो. Okay, the incomes of the business, the receipts of the business are classified into 2 categories. बिझनेसला जे काही इन्कम मिळतात, बिझनेसला ज्या काही रिसीट्स मिळतात त्या 2 प्रकारे क्लासिफाय केले जातात. फर्स्ट वन इज कॅपिटल रिसीट्स, दॅट इज कॅपिटल इन्कम, अँड सेकंड वन इज रेव्हेन्यू रिसीट्स, दॅट इज रेव्हेन्यू इन्कम्स. फर्स्ट वी विल सी द मीनिंग ऑफ कॅपिटल रिसीट्स, दॅट इज कॅपिटल इन्कम. पहिल्यांदा आपण कॅपिटल इन्कम म्हणजे काय, कॅपिटल रिसीट्स म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा पाहू. आणि त्याचे फीचर्स काय आहेत, त्याचे अमाऊंट किती असते, ते किती वेळा मिळतात, रेग्युलरली इन्कम मिळतं का रेअरली मिळतं, हे आपण ह्यामध्ये पाहणार आहोत. फर्स्ट वी विल स्टार्ट विथ द कॅपिटल इन्कम. कॅपिटल इन्कम म्हणजे काय, व्हॉट इज कॅपिटल इन्कम? कॅपिटल इन्कम मीन्स इन्कम रिसिव्ड बाय द बिझनेस फ्रॉम सेल ऑफ फिक्स्ड असेट्स. आपल्या बिझनेसच्या ज्या काही फिक्स्ड असेट्स आहेत, फॉर एक्झाम्पल बिल्डिंग, मशिनरी, furniture, etc., etc., if these assets are sold, then the income which we get is called as a capital income. assets विकून, बिझनेसच्या ज्या assets आहेत त्या assets विकून मिळणारं जे इन्कम आहे त्याला कॅपिटल इन्कम असं म्हटलं जातं. मग आता सांगा त्याची अमाऊंट ही कमी असेल का जास्त असेल? अमाऊंट इज जनरली हाय बिकॉज द assets आर ऑफ हाय प्राईस. असेट्सच्या किमती ह्या जास्त असतात, त्यामुळे असेट्स विकून जे मिळणारे पैसे आहेत त्याची रक्कम ही मोठी असते. सो अमाऊंट ऑफ कॅपिटल इन्कम इज हाय. दिस इज फर्स्ट फीचर. सेकंड फीचर, ओके, क्वेश्चन इज वेदर इट इज रेग्युलर ॲक्टिव्हिटी और वेदर दिस ॲक्टिव्हिटी इज रेअरली इन्कर्ड. ओके, असेट्स विकणे हे काय आपलं बिझनेसचं रेग्युलर काम नाही. कधीतरी आफ्टर फ्यू इयर्स, काही वर्षांनी, 4-5 वर्षांनी ह्या असेट्स विकल्या जातात. त्यामुळं हे काय रेग्युलर बिझनेसचं इन्कम नाही. धिस इन्कम इज रेअरली रिसिव्ड बाय द बिझनेस. ओके, बिझनेसला हे कधीतरीच मिळणारं इन्कम आहे. दिस इज सेकंड पॉईंट. ओके, नाव व्हॉट इज कॅपिटल इन्कम? कॅपिटल इन्कम मीन्स इन्कम रिसिव्ड बाय द बिझनेस ऑन सेल ऑफ फिक्स्ड असेट. बिझनेसच्या असेट्स विकून जे मिळणारे पैसे आहेत त्याला कॅपिटल इन्कम म्हटलं जातं. पण त्याचबरोबर इन ॲडिशन टू धिस द अदर इन्कम्स विच द बिझनेस रिसिव्ज थ्रू द सेल ऑफ शेअर्स. सेल मीन्स इश्यू ऑफ शेअर. शेअर्स विकून मिळणारे पैसे. ओके, सेल ऑफ डिबेंचर, इन्कम रिसिव्ड बाय बिझनेस बाय सेलिंग द डिबेंचर, इशुइंग द डिबेंचर, प्लस income received by the business by taking a loan from the business, loan from any particular bank or financial institution. Okay, whatever the receipts, whatever the income a business gets by issuing the shares, by issuing the debentures, by taking the loans. एखाद्या बिझनेसला शेअर्स विकून जे पैसे मिळतात, डिबेंचर विकून जे पैसे मिळतात किंवा लोनद्वारे जे काय पैसे मिळतात, पैसे मिळाले ते जे पैसे बिझनेसमध्ये आले, ओके, रिसीट्स आल्या, त्या देखील इन्कमला कॅपिटल इन्कम किंवा कॅपिटल रिसीट्स असं त्याला म्हटलं जातं. ओके, त्यामुळं कॅपिटल रिसीट्समध्ये 2 पार्ट आहेत. एक म्हणजे बिझनेसच्या असेट्स विकून जे पैसे येतात, असेट्स विकल्या त्यातून पैसे बिझनेसला मिळाले, पैसे आले म्हणून त्याला रिसीट्स आपण म्हणतो, त्यालाच कॅपिटल इन्कम, कॅपिटल रिसीट असं म्हटलं जातं. दिस इज फर्स्ट. अँड सेकंड इज द इन्कम रिसिव्ड थ्रू सेल ऑफ शेअर्स, सेल ऑफ डिबेंचर, लोन्स टेकन, एक्सेट्रा एक्सेट्रा इज ऑल्सो ट्रीटेड ॲज अ कॅपिटल इन्कम, दॅट इज कॅपिटल रिसीट्स. आणि हे जी ॲक्टिव्हिटी आहे, शेअर्स विकणं, डिबेंचर्स विकणं, लोन घेणं, हे काय रेग्युलर ॲक्टिव्हिटी नाही आहे. हे कधीतरी होणारी ॲक्टिव्हिटी आहे. कंपनी 5-10 वर्षांनी शेअर्स विकते, 5-10 वर्षांनी डिबेंचर विकते. काय दर महिन्याला शेअर्स विकले जात नाही, दर महिन्याला डिबेंचर विकले जात नाही. सो इट इज नॉट अ रेग्युलर ॲक्टिव्हिटी, इट इज नॉन रिकरिंग ॲक्टिव्हिटी.
ओके, कधीतरी होणारी आहे, क्वचित होणारी आहे. सो हे जे इन्कम मिळतं शेअर्स विकून, डिबेंचर विकून जे इन्कम मिळतं, लोन घेऊन जे इन्कम मिळतं किंवा असेट्स विकून जे इन्कम मिळतं, इट इज रेअरली रिसिव्ड. सो इट इज नॉन रिकरिंग इन्कम. जर इन्कम पुन्हा पुन्हा सारखं सारखं मिळत असेल तर त्याला रिकरिंग इन्कम म्हणतात, आणि जे कधीतरी इन्कम मिळतं, कधीतरी क्वचित, त्याला नॉन रिकरिंग म्हणतात. या ठिकाणी असेट्स विकणं, असेट्स विकून पैसे मिळणं, शेअर्स विकून पैसे मिळवणं, डिबेंचर्स विकून पैसे मिळवणं हे कधीतरी होणारे ॲक्टिव्हिटी आहे. त्यामुळे ह्या इन्कमला नॉन रिकरिंग असं म्हटलं जातं. दिस इज फर्स्ट क्लासिफिकेशन ऑफ रिसीट, दॅट इज कॅपिटल इन्कम. नाव द लास्ट पार्ट, the incomes are classified into second category. It is revenue incomes. Revenue incomes means regular incomes, routine incomes which are regularly received by the business during the normal by doing the normal business activities. बिझनेसच्या ज्या काही डे टू डे ॲक्टिव्हिटीज आहेत, रुटीनच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, रेग्युलरच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या करून जे इन्कम मिळतं रेग्युलरली, पुन्हा पुन्हा रिपीटेडली जे मिळतं त्याला रेव्हेन्यू इन्कम असं म्हटलं जातं. नॉर्मली दीज इन्कम्स आर रिपीटेडली रिसिव्ड. हे इन्कम पुन्हा पुन्हा मिळतात, सारखे सारखे मिळतात, म्हणून ह्याला रिकरिंग इन्कम, रिकरिंग म्हणजे पुन्हा पुन्हा मिळणारी इन्कम, त्याला रिकरिंग इन्कम असं म्हटलं जातं. दिस इज फर्स्ट. सेकंडली, द अमाऊंट ऑफ सच एक्सपेंडिचर इज कंपॅरेटिव्हली लो. ओके, मगाशी आपण जे कॅपिटल इन्कम पाहिलं, कॅपिटल इन्कम म्हणजे असेट्स विकून मिळालेलं इन्कम. ओके, त्याची अमाऊंट ही जास्त असते, असेट्स, कारण असेट्सची किंमत जास्त असते, त्यामुळे असेट्स विकून मिळणारे पैसेसुद्धा जास्त असतात, त्यामुळे त्याची रक्कम, कॅपिटल इन्कमची रक्कम मोठी असते. बट इन द केस ऑफ रेव्हेन्यू इन्कम्स, दीज इन्कम्स आर रेग्युलरली रिसिव्ड अँड द अमाऊंट ऑफ सच इन्कम्स इज कंपॅरेटिव्हली लो. टेक अ सिम्पल एक्झाम्पल, रेंट रिसिव्ड. ओके, आपल्याला दर महिन्याला रेंट मिळालं, रेंट रिसिव्ड, फॉर एक्झाम्पल इंटरेस्ट रिसिव्ड, कमिशन रिसिव्ड, त्याची जी काय अमाऊंट आहे, ओके, त्याची अमाऊंट ही कंपॅरेटिव्हली कमी असते, अमाऊंट इज लो. ओके, फॉर एक्झाम्पल सेल ऑफ गुड्स, इट इज अ रेग्युलर ॲक्टिव्हिटी ऑफ द बिझनेस. आपण ही डे टू डे ॲक्टिव्हिटी, मग ही ॲक्टिव्हिटी दर दिवशी होते, गुड्स विकणं. रेंट रिसिव्ड, इंटरेस्ट रिसिव्ड हे दर महिन्याला होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत, पण ह्याची अमाऊंट जे आहे ते कंपॅरेटिव्हली कमी असते. सो the two features are, these are the recurring incomes, हे पुन्हा पुन्हा मिळणारे इन्कम्स असतात. सेकंडली, द अमाऊंट ऑफ सच इन्कम्स इज जनरली लो. ह्या जे काही इन्कम्स आहेत, ह्या इन्कम्सची अमाऊंट ही कंपॅरेटिव्हली कमी असते. दिस इज रेव्हेन्यू इन्कम्स. सो दिस इज इट विथ द टुडेज लेक्चर. इन टुडेज लेक्चर we have seen the classification of expenditures. Expenditures are classified into three categories. First is capital expenditure, second is revenue expenditure, and third is deferred revenue expenditure. Then we have seen the classification of incomes, that is classification of receipts. In this particular point, we have seen that the incomes of the business are classified into two categories. First one is capital incomes and second one is a revenue incomes. So that's it with the today's lecture. In today's lecture, we have seen the concept of capital and revenue incomes and expenditure. In the next lecture, we are going to study the remaining basic definitions relating to Income Tax Act. Thank you very much.